भाजीपाला, चिबूड, काकडी, दोडका, भेंडा, गारतळी आणि पाटपन्हाळे. म्हणजे तुम्हाला मुंबई बिंबई काय नाही, जन्मसिद्ध हक्क आहे. गाव वेल्लोरवरून क्रॉस करणार दाभोळ आणि दापोलीक जाणार. तर हे गँग बघा कशी उभी आहे. श्री स्वामी समर्थांचे जे भक्त रत्नागिरी गॅस अँड पॉवर रेकॉर्डला पण हा तो पडला होता. म्हणजे घरावरती डोंगर कोसळला होतो. हा आता काहीतरी बोललात ना, डिपको डिपको. मनावर काय घेऊ नका, मालवणचोय मालवणी बोलता. तर मंडळी हे बघा आताच एक बोट इली छोटे सुरमया मस्तपैकी. मी एक दिवस तुमच्यावर आतमध्ये येईन वेळ काढून. ते मागून येऊन पुढे चालले. मस्त सिनेरो. तर अंजनवेलच्या साईडला गोपाळगड हा तालुक्यामध्ये खाली मूर्ती आहे. पुढे जगबुडी आहे. बरोबर. चला मंडळी कोकण दर्शन करूया. आता चाललंय गुहागरला. आता चिपळूण येता. तसं तो हायवे आहे बघा तिकडे. आपलं नॅशनल 66 हायवे त्या साईडला राहिलो तो बघा, लेफ्ट साईडला. चला एक मेल उभी आहे इकडे, प्लॅटफॉर्म या साईडला येलो. ट्रेन खाली आहे तरी बसलेच बघा कसं. आजच ते मजबूर आहे ना. पाव वडापाव. चला अंडरग्राउंड बेसमेंट. चिपळूणला उतरलाच ना. अंडरग्राउंड सबवे आहे बघा बेसमेंट मधून. आता मी चाललोय गुहागरला. बघते आता लोकल काय आधी एसटी वगैरे. एसटी पकडून गुहागरला जाणार. चला मंडळी या बघा चिपळूण. बऱ्याच टायमानंतर चिपळूणला उतरलोय मी. आता एवढा डायलॉग तुमका पाठच झालो असतात माझं. आणि खरोखरच जवळजवळ चिपळूणला मी उतरलोय एक लॉकडाऊन पूर्वी यायचं आहे मी. म्हणजे जवळजवळ 8-1 वर्ष झाली असं समजा. आता रिक्षा बस म्हटलं विचारलं ते एस टी तर म्हणालो तो एक आताच गेली म्हणून. आणि आता मुश्किल आहे म्हणता येणारी, कारण ट्रॅफिक आहे ह्या ब्रिजवर. माहीत नाही तर रिक्षाचं विचारलं तर म्हणतात रिक्षा 200 रुपये. तर आता ही सगळी माहिती तुमका पहिली असत तर चांगलं जा. पण मी जसं जसं आता जाणार आहे कोकणात फिरणार तर तुमका ही माहिती देत आहे. तर मी माझी बोलीभाषाच चालू ठेवतो आहे सध्या मालवणी. तशी काय ती आपली अशी न समजणारी नाही. बऱ्यापैकी आपल्या कोकण पट्ट्यावाल्यांका सगळ्यांका अवगत आहे. म्हणजे पर्टिक्युलर आता रायगड जरी नाही म्हटलंच तर रत्नागिरी जिल्हावाल्यांका अवगत हा. तर बघा तुम्ही. आता ही कंडिशन मी तुमका दाखवत जाईन थोडक्यात. आता हकडनं 200 रुपये रिक्षा भाडा. तर त्या 200 रुपयामध्ये गुहागरला रिटर्न जाऊन येईन मी. तर मी बघते आता हायवे जाते आणि हायवेवरून काहीतरी पकडून निघते. मंडळी आता चिपळूण डेपो पोचतोय. आणि पुढे असं सरळ गेलास की चिंच नाका. बघूया किती बदल घडलो होतो. शिवशाही मंडळी हे बघा आता एस टी डेपो चिपळूणचं एस टी डेपो हा गुहागरची एस टीसाठी वाट बघते. आता अर्धा तास होऊन गेलो.
अकडे बघा आपले जवळपासची आजी भेटली आहे शेतकरी. ते मार्केटला येतात. आजी काय घेऊन येतात मार्केटला? भाजीपाला, चिबूड, काकडी, दोडका, भेंडा. अच्छा, सगळं आमच्या शेतात घेऊन कुठल्या मार्केटला लावता? या चिंचनाका आणि अच्छा फिरत पण फिरत. आणि हे आपलं गाव कुठचा तुझा बोलली तू? कलवंडे. इथून जवळ आहे का तुमचा पण गाव? सेम काय? अच्छा जवळ आहे म्हणजे किती तरी पण 15-20 मिनिटं एस टीला. मंडळी बघा एवढ्या लांबून आता ते शेतकरी आहेत, हाडाचे शेतकरी. ते हळदीची पानं वगैरे बघा आता रवली आहेत थोडीशी. हा माका नको, मला नको. तर अशी मेहनत असता शेतकऱ्यांची, भरपूर मेहनत असता. आता आम्ही वाढते पण वाटच बघतात गुहागर एस टीचीच थैनाच जातली गाडी. मध्ये मध्ये पाऊस पडला आणि गरमी वाढली. मंडळी नमस्कार पुन्हा एकदा. आता गुहागरला पुढे न जाता मी शृंगारतळी उतरलोय. शृंगारतळी एक मार्केट आहे. तर तिकडे एक बघा शृंगारतळी आणि पाटपन्हाळे, हे पाटपन्हाळे विलेज पण लागतं पुढे जरा एक 5-10 मिनिटामध्ये. म्हणजे एक बॉर्डरच आहे यांची. तर शृंगारतळी मार्केट, त्याच्यानंतर शृंगारतळीमध्ये तर मी आता भूक लागल्यामुळे जरा अकडे गेलो आहे. तर हे चिपळूणवाले आहेत, प्रोपरा राहुल काते म्हणून आहेत. तर त्यांच्याकडे आता जरा समोसा, भजी आणि बटाटे वडे काय काय तर बघूया. गरम गरम तळतात बघा ते बघा, ते विचारूया चला. राहुल नमस्कार. जे मालक आहेत स्वतः बघा स्वतः तळतात. आता काय काढतात? हां बटाटे वडे सोडलेले आहेत त्यांनी. आणि आता मी त्यांच्याकडून आता नाश्ता केला आहे, पहिला बघितलं आहे, चव मस्त मंडळी. समोसा आणि बटाटे वडो पण मस्त. राहुल ह्या बिझनेसमध्ये किती वर्ष आली तुम्हाला? लहानापासून तुम्ही इकडेच राहता? मूळचे म्हणजे चिपळूणचे तुम्ही, जन्म चिपळूणला? अच्छा मग अच्छा चिपळूणला तुम्ही येऊन जाऊन अपडाऊन करता? अच्छा म्हणजे ते चिपळूणवरून येऊन जाऊन करतात. आणि चिंचनाका म्हणून चिपळूणचं एक फेमस एरिया आहे चिंचनाका. तर चिंचनाक्याला पण त्यांचा 30 वर्षापासून तो बिझनेस आहे त्यांच्या फॅमिलीचं. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा काढलेला आहे. तर ह्याच्या अगोदर एक माका वाटतं अजून एक मेन बाजार ना, मेन बाजार शृंगारतळीला एक अजून एक पेट्रोल पंप आहे, तकडे पण एक आहे त्यांचा. आणि ह्या आता इकडे पाटपन्हाळे विलेज येतात, म्हणजे शृंगारतळी स्टॉपच आहे एस टीचं. तर असं त्यांचे दुसरी ब्रांच आहे स्वतःची त्यांची. म्हणजे तुम्हाला मुंबई बिंबई काय नाही, गावचाच जन्मसिद्ध हक्क आहे गाव. बघा मंडळी गावी राहून पण तुम्ही बिझनेसमध्ये उतरू शकता, त्यांची आवड असली पाहिजे फक्त. तर आता ते स्वतःच बघा वडे. सकाळी समोसा कोणी केलेले आहे? तुम्ही? हां समोसा वगैरे मी खाल्ले मगाशी थोड्या वेळापूर्वी. तर त्यांना विचारलं आहे मी, म्हटलं तुमच्या हॉटेलचं म्हटलं जरा मी व्हिडिओ शूट करतो आहे. तर मी परमिशन घेऊनच त्यांची शूट करतो आहे जरा. तर आता त्यांनी मला वाटतं ह्यो आयटम काय? हा आयटम काय? हां पाव पॅटीस राऊंडमध्ये आहे. अच्छा पाव आपले ब्रेड पॅटीस तुम्ही बघितलं असाल तर ह्यो पावाचं पॅटीस आहे. आणि हे वडे आता ते बघा काढतात गरम गरम मस्त वेगळी चविष्ट एकदम. आणि अकडे समोसा, त्याची पण टेस्ट मस्त. आणि बटाटा भजी. तर तुम्ही अकडे कधी इलास उतरलास ह्या साईडला तर यांचा चव घेतल्याशिवाय राहू नको. मस्त शृंगारतळी मार्केटच्या बाजूकचा कुंजविहार वडापाव सेंटर. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल नक्कीच. राहुल तुमचे धन्यवाद, थँक्यू. हे बघा काचेच्या कपातून फुर्र आवाज करण्याची मजा आणि यारी दोस्ती जपण्याची जागा म्हणजे कुंजविहार चहा. तरच टेस्टी चहा होती, मगाशी प्यायलंय मी. तर नक्की विजिट द्यावा
अकडे इलास तर आणि त्यांच्या हातचो काही वडापाव म्हणा, भजी म्हणा, समोसा, पाव पॅटीस एकदा खाऊन नक्की बघा. चला राहुल, थँक्यू पुन्हा एकदा. मंडळी हे बघा, आता पाटपन्हाळे शृंगारतळी मार्केट सोडल्यानंतर पालपेने फाटा म्हणून ते टमटम वगैरे आहेत, रिक्षा पण आहेत. तर अकडनं आता मी आलोय, माका तुमका दाखवतोय. मी वेल्दूरवरून क्रॉस करणार दाभोळ आणि दापोलीक जाणार. तर तुमका लॉन्च दाखवतोय मी. आता मी गुहागरचा माझा प्लॅन होता, तर मी जरा स्किप केलंय धोपाव्यावरून. तर अकडनं एक दुसरा मार्ग तो दाखवते. चला. अच्छा मंडळी हे बघा, अकडे कार्यक्रमात लाडकी बहिणीचे चालू, साडे बिडे वाटप चालू आहे. एक पक्षी सांभाळून घ्यावा. शरद पवार पण येणार होते, तकडे पण काहीतरी राजकीय होता. राजकीय आपला विषय नाही आहे. तर चला आपण आता अकडनं 18 किलोमीटर मी जे आता मगाशी म्हटलंय त्या फाट्यावरून शृंगारतळीवरच म्हणा, शृंगारतळीवरून अकडे वेल्दूरला जाऊ. वेल्दूर ना हो, वेल्दूरला किलोमीटर ही गँग बघा कशी उभी आहे. थांबा पायावर यायचं. हो मंडळी, स्टेट हायवे बघा, रोड प्रॉपर मस्तपैकी. आता तरी चांगलं रोड, जरा खराब म्हणतात. आणि असं ह्यो 18 किलोमीटर रोड तर मी चाललोय त्या लॉन्चकडे. आता कडे पकडणार आणि नंतर पलीकडे जाणार. दाखवतो तुमका, तर व्हिडिओ असंच बघत राहा. इकडे वातावरण बघा मस्त, पाऊस भरलो. मंडळी आता इकडे जरा पुढे गेल्यावर बघा एक फाटो भेटलो, पालपेने मधलीवाडी आणि खामशेत म्हणून गाव. तर तिकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ तर कधी तुम्ही या रोडला इलास आणि श्री स्वामी समर्थांचे जे भक्त तर त्यांनी मी बघते. आता तर मला वेळ नाही मी कधी फॅमिली घेऊन इलंय तर मी नक्कीच व्हिजिट देईन. तर तुम्ही पण अकडनं जात असाल तर जावा, नक्की व्हिजिट द्यावा आणि स्वामींचे आशीर्वाद घ्या. रोड बघू शकता मस्त एकदम. जरा मध्ये खराब होतं, थोडं खराब म्हणता येणार नाही, थोडं पावसामुळे जरा खड्डे पडले होते. आणि आता ह्यो 15 किलोमीटर सरळ चांगलं रोड आहे बघा. हे बघा, आता ह्यो एक चौक आकडे. चौक कुठलं ह्यो? अंजनेल फाटा. हे बघा, रत्नागिरी गॅस अँड पॉवर प्रायव्हेट लिमिटेड. तर अकडे मोठं प्रोजेक्ट आहे हो, LNG गॅस. तर टॉवर जे लावलेले हे वीज पास करता. 3 लाईन आहेत बघा. आता मागे 2 गेलो आणि ही एक 3 प्रोजेक्ट, 3 प्लांट. अशी पॉवर कंपनी आहे, रत्नागिरी पॉवर कंपनी. काय वाचलाच तुम्ही तर ते बघा, अकडनं डोंगरातनं असे सगळं टॉवर केलेलं. माका वाटतं ही लाईन जी गेली आहे ही नागोठण्यापर्यंत होय ना हो. आणि तकडे ते चिमणी होत मोठमोठे. म्हणजे माका वाटतं आता एक लॉन्च आताच गेली आता गेली असा तर भेटणार नाही माका. बघते आता 5 मिनिटात पोहोचणार. आणि ही जी खाडी दिसता खाली हे बघा, आता खाडी येली ह्यो बघा. आता पोचलोय ह्यो समुद्राकडे आणि ही अकडे खाडी जी वाशिष्ठी खाडी किंवा वाशिष्ठी नदी लागता ना चिपळूणला, ती जी अकडे आता म्हणजे अकडनं खाडी या साईडला खाडी झाली ती. म्हणजे ती नदी जी आहे ती अकडे येऊन भेटता. तर रेकॉर्डला पण तर वाशिष्ठी म्हणून आपण वशिष्ठी वगैरे बोलतो, पण ते ॲक्च्युली खरं नाव वाशिष्ठी
तर ती नदी आणि नंतर अकडे ही खाडी आणि ह्या साईडला मोठं समुद्र. तर ते आता जेट्टीवर म्हणा इलंय मी. लॉन्च आता माकडता गेली भेटली तर चांगलाच होईल. दादानी माका जागेवर पोचवलं नाही बघा. आत्ताच गेली ती बघा. हा वैती बघा आता थांबायचं लागतं आता. अकडे बघा मस्त डोंगर दाभोळ म्हणून पलीकडे गाव दिसता. तर आम्ही तुमका सांगतोय का काकांका फ्री करतोय चला. तर मी शृंगारतळ इलय म्हणून मी अकडे इलय. दाभोळ माकाचा समोर दिसत होता मागे जेव्हा मी इले. बरीच वर्ष आली का 7-8 वर्ष होऊन गेली लॉकडाऊनच्या अगोदर. तेव्हा आता एक घर पडलं होतं म्हणजे घरावरती डोंगर कोसळत होतो आणि त्याच दरम्यान मी अकडनं जायत होतो. म्हणजे त्याच्यात दुसऱ्या दिवशी काहीतरी मी अकडे इलेलं आहे मुंबईवरून जेव्हा निघालेलं आहे तेव्हा. आणि तिकडे काम तर चालू होता. तर अकडे बघा ह्या साईडला ते धोपावे जेट्टी आहे ती बघा जर आता मी गुहागरहून इलं असते ना तर तकडनं थयच गेलं असतंय. पण मी गुहागरच्या अगोदर एक फाटो होतो जो तुमका दाखवलाय. काका बोटीला काय बोलता तुम्ही लॉन्चला? हा आता काहीतरी बोललात ना डिपको. तर मंडळी हे काका पण आता अकडे हत एक भेटले. रिक्षावाले दादा मस्तच होते. तर भरपूर त्यांनी माहिती दिली. आणि आता तेवढं वेळ नाही आपल्याकडे आणि माझ्याकडे काही गाडी नाही. तर मी असंच फिरतोय लोकल जेवढी लोकल ट्रान्सपोर्ट लोकल ट्रान्सपोर्टने मी फिरतोय. तर अकडे बघा तुम्ही आता हे डिपको आत्ताच गेलो. तर आता तिकडून निघालो की इकडे पुन्हा आता अर्ध्या तासाने येतो. तो इकडे येलो डिपको काय तो बोटीसारखो की मी तिकडे त्या साईडला दाभोळला तिकडे जाणार. त्या बघा दिसता ना. तर दाभोळला मी मागे गेलं म्हटलंय तुमका धोप्यावरून. तर बऱ्यापैकी माहिती आहे. तर तकडनं क्रॉस करून मी दापोलीत जातले. दाखूचा खास म्हणजे मुंबईवरून निघान मी चिपळूणला उतरलंय. चिपळूणवरून गुहागरसाठी निघालेलं आहे मी. पण मध्ये शृंगारतळीत उतरलंय. प्लॅन थोडा चेंज केलंय. शृंगारतळीवर उतरून एक स्नॅक सेंटर तुमका दाखवलंय त्या राहुलचा. तर तुम्ही तर बघितलाच असाल या व्हिडिओत. तर तकडनं मी सरळ आता एक रिक्षा पकडलंय. सरळ वेल्दूर जेट्टीच म्हणा तुम्ही. तर वेल्दूरकडे मी इलंय आता समुद्र पट्ट्यात. ही खाडी वाशिष्ठी खाडी म्हणजे जी नदी येतात ती अकडेच येतात. हा एंड त्या नदीचो. तर मोठी नदी आपण म्हणतो चिपळूणची जी वाशिष्ठी नदी ती वाशिष्ठी नदी खरी. ते रेकॉर्ड बुकमध्ये म्हणजे रेकॉर्डमध्ये लिहिलेली आहे ती. आणि हकडे मग ह्या साईडला बघशाल ना तुमका दिसता का माहीत नाही हकडे समुद्र. तर ह्यो गुहागर तालुका बघा बघण्यासारखा रत्नागिरी जिल्ह्यातलो. तुमका दाखूचा दाखूक गेलंय तर भरपूर काय गुहागर तालुक्यात. परंतु या पर्टिक्युलर तुमका दाखूचा होता. तर म्हटलं चला आता धोपाव्यात जायचा प्लॅन होता जसं माका अनुभव होतो म्हणून. पण धोपाव्याच्या ऐवजी मी आता वेल्दूरला इलंय. तर ह्यो पण अनुभव घेतोय मी पण आणि तुमका शेअर करतोय. चला आता मी जास्त काही बोलत नाही. पलीकडे आता जाताना दाखवते तुमका आणि दाभोळला पोचल्यावर दाखवते. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल सगळ्यांका सांगतोय कोकण पट्ट्यातल्यांका. असा नाही की मी मालवणी बोलतोय तर ह्यो तळ कोकणातलो तर असा काय म्हणा नको. असा मनावर घेऊ नको. आणि मी काय म्हणत नाही. कोकण म्हणजे सुरुवातीक एक कमेंट्स इल्लो की कोकण म्हणजे भावा रत्नागिरी वगैरे हे सगळ्यात. तर माका तर माहीत आहे तसं. मी काय पुन्हा माझा मोठेपणा किंवा माका माहीत असं सांगत नाही. तर ह्यो पालघर जिल्ह्यापासून जो कोकण पट्टो ह्यो माका माहीत आहे. पालघर म्हणा ठाणे म्हणा मुंबई सब मुंबई सगळे जे आहेत मुंबई सबब म्हणा तर रायगड म्हणा रत्नागिरी म्हणा. रायगड जिल्हो तर मोठोच आणि त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्हो तर पहिलो एकच होतो आमचो सिंधुदुर्ग. तर सगळे आपण एकच आहोत आणि कोकण पट्टो आपलो एकच समजते मी. तर ही तर अजून माझी सुरुवात आहे. तर मी अजून काही पुढे जाऊन तुमका दाखूचा मनावर घेतलंय बघतंय जसं वेळ मिळत. तर हे बघा शाळेतलो पोरगो तर विचारता काहीतरी माका थांब बाबू थांब. तर मी फोन वाजता. तर मी काय म्हणत होतोय तर असं मनावर काय घेऊ नका. मालवणचोय मालवणी बोलता. तर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर माझो पण उत्साह वाढात. तर मी तुमका असंच कोकण आपलो दाखवत जाईल. चला येवा कोकण आपलोच असा पूर्ण कोकण आपलोच असा पालघर पासून जो सिंधुदुर्ग तळ कोकणापर्यंत आपलोच कोकण असा. चला येवा कोकण आपलोच असा काळजी घेवा.
हे बघा आकडे भेटल्यात मागा. आता लॉन्च इली की मी पकडणार आणि दाबोळणार ना. खायच्या शाळेत रे? वेल्दूर नंबर. मग मालवणी समजली ना तुका माझी? मग बघतोस ना माझे. हे बघा माझे व्हिडिओ बघणार भेटलो. आता काय मी त्याला सांगितलं नाही, तुम्ही बघितलास. बघा त्यांना व्हिडिओ बघता माझो आणि भाषा पण त्याला माझी कळली. आता ह्यो बघा रत्नागिरी जिल्हो गुहागर म्हणजे एकदम समुद्राच्या पट्ट्यावर, समुद्राच्या टोकावर एकदम 40 किलोमीटर 50 किलोमीटर लांब हायवे पासून जर म्हटलंच तर अधिकच हा. म्हणजे चिपळूण पासून एक 50-60 किलोमीटर समुद्र पट्टो हा. तर माझी तेका भाषा समजली. आणि बघा तर तुम्ही पण समजून घ्यावा आणि या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला काळजी का, पुढे मी तुमका दाखवतोय लॉन्चला जाताना पलीकडे. सावित्री गौरी मंडळी. हे बघा आताच एक बोट इली तर मच्छी काय जास्त भेटली नाही म्हणतात ते. लय मेहनत हा, त्रास हा, त्रास खूप आहे. दादा बोलतात लय त्रास हा. 4 दिवस जाऊन त्यांनी मेहनत करून पण कधी कधी मच्छी भेटत नाही एवढी. टाकतो मॅसो. आता मी कधी कधी विसरतोय माशांची नावं. बायलेक सगळे माहीतच. आणि तिकडे बांगडे पण होते, टोकी वगैरे दिसता. मी काही जास्त दाखवत नाही मंडळी. हे बघा कोलंबी पण भेटली आणि तकडे ती येत काय ती लेपा मासा. आतमध्ये काय मी आता जायत नाही. जरा दाखवा हो. छोटी सुरमय मस्तपैकी, छोटी साईज हा, मीडियम म्हणा थोडीशी. ते माकट वांगडे ठेवले नाही आतमध्ये. हे बघा कोलंबी बघा, साईज बघा मोठी एकदम. याला काय बोलता तुम्ही? दुसरा काय शब्द तुम्ही बोलला आता? व्हाईट हा. अच्छा व्हाईट म्हणजे सफेद कोलंबी. ही खाडीचीच म्हणणार ना, समुद्राची. इकडे आपले काका होते एक, गाववालेच आहेत ना तुम्ही? गाववालेच आहेत, बोटीवर गेलेले. तर आता त्यांना विचारूया. मेहनत तर म्हणाले भरपूर हा आणि कधी कधी मासो लागत नाही, जास्त भेटत नाही. तर आता किरकोळ मासे त्यांच्या हिशोबाने कमी होते मासे. तर आता एक काकांका या विचारूया आपण. काका किती वाजता सकाळी गेला? 6 वाजता. सकाळी आज पहाटे 6 वाजता. तर आता जवळजवळ आता 12 तास होतील. तर 12 तासाने एवढे मासे तुमच्या हाताला लागले. तर काय म्हणजे तुमची मेहनत किती असते याच्या मागे? मेहनत खूप आहे. अच्छा. तर एवढी मंडळी नेहमी लागते बोटीवर. अच्छा 15 वगैरे असतात रेग्युलर. अच्छा सुरमई वगैरे मोठी पण खूप मोठी. तर किती आतमध्ये जाता तुम्ही समुद्रात? किती? अच्छा हे जो जॉईंट असतो समुद्र चालू होतो हा. मग सकाळी जाऊन तिकडे तुम्ही मग आपण ते काय फिरत राहता कशाने? आपण ह्याचे ते नेट टाकता तुम्ही? नेट टाक. अच्छा डिंगी सोडायची. अच्छा बरोबर. हा काका सगळी प्रोसिजर सांगतात. पण आता ती प्रोसिजर साठी मी सेपरेट काहीतरी येईन गावी आणि एक व्हिडिओ बनवेन यांच्या. काका मी एक दिवस तुमच्यावर आतमध्ये येईन, वेळ काढून पूर्ण आपण दाखवूया आतमध्ये जाताना. आता त्यांच्या हिशोबाने जरा कमीच मासे भेटले, जरा नाराजच. तर मेहनत खूप आहे. तर चला पुन्हा भेटूया. मंडळी हे बघा डिपको इली डिपको. चला आता थोडी पॅसेंजर वाढले. हे बघा आताच एका रिक्षाने इले आणि मी मगासपासून वाट बघते. मागून येऊन पुढे चालले. चला आराम. चला हे बघा अशी बसूची सीट बघा, बसूसाठी बाकडा बघा. दाबोळ
चला चला मंडळी, आता दाभोळच्या दिशेने डिपको रवाना झालो हा. तर तुमका तर दाखवतोय. आता तर हे वेल्दूरवरून एक तासाने असते ना तुमची डिपको? अच्छा, पॅसेंजर आले की अर्ध्या तासात पण निघतात. बरोबर मंडळी, असं नाही की 1 तासाने. हा पॅसेंजर जर भरले, तो जागा जर भरली, ही जागा जर भरली ना, तर तसे ते निघतात. आवाज येता का माहीत नाही तुमका? इंजिनचा आवाज जोरात चालू हा. जसे पॅसेंजर येतात तसे ते निघतात म्हणतात. हे बघा, आता मी अकडे जरा टोकावर चाललोय. बाय बघतली हा व्हिडिओ तर म्हणतली किंवा बहिणी माझ्या, मोठी बहीण माझी घाबरता पुढे वगैरे जाते म्हणून. तर बघा मस्त सिनेरो हा. हे बघा, आता एक रिक्षा येईल, त्याच्यात हे तिघे येईल, काका लोक आणि ते मॅडम आहेत एक. तसे आम्ही पॅसेंजर 5च आहोत. ही जी मागे जेटी गेली ना, ही नवानगर म्हणून आहे. मी मगाशी म्हणताना म्हणाले असेल धोपाव्याचे म्हणून. तर धोपाव्याची पुढे हा, ही बघा इकडे दाखवते तुमका. हां, ही बघा, ही अखंड आहे, ही एक आणि पुढे जी मोठी दिसता, हां, तो धोपावे गाव आणि वरती आणि तिकडे जेट्टी बघा, ती धोपाव्याच्या. तरी मी म्हणत होते मगाशी की थोडा वेगळा वाटत होता, कारण दाभोळचा घर जा पडलेला मी म्हणालंय. का बघा, आता तिकडे हा त्या डोंगरात होता, तर तकडनं आता समोरासमोर दिसत होता. आणि अकडे ही राहिली ती मागे नवानगर. मंडळी पुन्हा एकदा करेक्शन करतोय, आवाज येता का माहीत नाही तुमका. मी जो निघालाय तो वेल्दूर हा, वेल्दूर जेट्टी. त्या साईडला एक अंजनवेलची पण हा. त्याच्यानंतर ही जी दिसता ती नवानगरची मच्छीवाल्यांची जेट्टी आहे. आणि अकडे जी बारकी दिसता ती नवानगरवाल्यांची जेट्टी आहे. दिसता ती फेरीबोटची आहे जेट्टी. आणि तकड्या ती मोठी एक साखरी म्हणून आहे, ती साखरीची जेट्टी, ती पण साखरीची जेट्टी आहे. तर अकडे आता ह्या साईडने तुमका दाखवतं. ही दिसता साखरी, नंतर धोपावे, ही नवानगर. ती बघा आता एक रिक्षा गेली. आणि ही मच्छीवाल्यांची नवानगर, ती वेल्दूर जी मी पकडलं. आणि त्याच्या पुढे अंजनवेल. तर अंजनवेलच्या साईडला गोपाळगड हा, तो गोपाळगड पण कधीतरी मी तुमका दाखवून गेलं तर. आणि लाईट हाऊस होता, आज दिसता तर लाईट हाऊस हा तिकडे वरती बघा, तुमका दिसता का माहीत नाही. तर अकडे म्हणजे आता मोटर चालू हा. अकडे बघा दाभोळ योग झाला, दाभोळ जेट्टी इली बघा. म्हणजे 10 मिनिटाचा प्रवास आहे हो. तर तुमका जास्तीत जास्त करेक्शन करून सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. नंतर मी हा आता नंतर येतो कधीतरी फुर्सत मध्ये. चला मंडळी, आता दाभोळ जेट्टीवर पोहोचला. आता मोटर बंद झाली, आवाज येत असत तुमका. मगाशी किती किलो माहीत नाही, तर सांगायचा प्रयत्न होतो माझो. ऐकला असाल तर चांगला जा. तर आता मी निघते, चला जाणारे पण. काका भेटूया पुन्हा. चला हो, फुर्सत मध्ये भेटूया. धन्यवाद तुमचे. हे बघा, आता अखंड पुन्हा एकदा सांगते तुमका. अरे सावकाश. तर अकडे बघा, तो दाभोळचो डोंगर, ती साखरेची जेट्टी लांब दिसता ती. ही मध्ये आहे ती सरळ दिसता ती धोपाव्याची जेट्टी. अकडे नवानगरची जेट्टी, ती बारकी दिसता ती. त्याच्यानंतर त्यांचे मच्छीवाल्यांची जेट्टी आहे नवानगर. आणि मी इला तकडे वेल्दूरवरनं. आता बघा मंदिर दिसता ना, वेल्दूर. आणि त्याच्या पुढे अंजनवेल,
पुढे पुढे समुद्र पट्टा रकडे सगळा हा एसटी खाडी जी आपली चिपळूण पासून आपण म्हणतो चार तालुक्यामध्ये आहे. हा हे काका आपले आता मोटर जरा थंड करूसाठी वरती इले 4 तालुक्यातला भेटतोय. गुहागर, हा दापोली, चिपळूण, खेड 4 तालुक्यामध्ये खाली मोडतोय. अच्छा. पुढे जगबुडी आहे. बरोबर. चला मंडळी भेटूया पुन्हा मी कधीतरी फुरसतमध्ये येऊन चांगला एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन अजून. तर ह्यो आवडलं तर नक्की मगाशी म्हणाले तुमका लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा पहिलं मनापासून. आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला येवा कोकण आपलोच असा.